दिवाळी आली आहे तर आपण बनवणार कंदील. चला आता आपण कंदील बनवायला स्टार्ट करूया. लेकिन पहिले आपल्याला मला सांगायचे काय काय चीज. पेपर, स्केल, सीझर, पेन्सिल, स्टॅपलर, सुई आणि धागा. चला आता आपण या कंदील बनवू शकतो. हा डिझायनर पेपरच्या पाठी आपल्याला लाईन मारायची आहे. अशा प्रकारे पेपरच्या बॅक साईडला तुम्ही लाईन मारावे. आता आपल्याला पेपरला कट करायचे. आता या पेपर कट करून झाले. आता त्याला ओढून घ्यायचंय. आता तुम्ही आपल्या पॅरेंटची हेल्प घ्या, जशी मी आपल्या आईची हेल्प घेणार.